हॅलो ऑल, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल सिक्रेट स्पाइस कॉर्नर। तर आज मी बनवणार आहे रव्याचा उत्तपा। तर रेसिपीला सुरुवात करूया। इथे सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा। त्यानंतर पाऊण वाटी मी दही घेतलेला आहे। त्यानंतर इथे हाफ चम्मच खाण्याचा सोडा टाकते आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ इथे टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून याला छान फेटून घेऊया, मिश्रणाला फेटून घेऊया। परत थोडंसं पाणी टाकते आहे मी। आणि जसं आपण डोसासाठी जे मिश्रण करतो त्यापेक्षा थोडंसं पातळसर ह्या मिश्रणाला करून घेऊया। तर अशा प्रकारे पातळसर मिश्रण मी करून घेतलेलं आहे। तर याला आता आपण अर्धा तास बाजूला ठेवूया। तर अर्धा तासानंतर मिश्रण तुम्ही बघू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे। त्यानंतर इथे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी टाकते आहे। त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो इथे टाकूया। त्यानंतर मिरचीची मी पेस्ट करून टाकते आहे। त्यानंतर इथे कोथिंबीर आहे आणि ह्या मिश्रणाला छान मिक्स करून घेऊया। तुम्हाला जर मिरच्या जर अशा बारीक चिरून टाकायच्या असेल तर तुम्ही बारीक चिरून पण टाकू शकता। त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, तवा गरम करायला ठेवलेला आहे। तवा गरम झाला की ह्यावरती तेल टाकूया, तेल स्प्रेड करते आहे। त्यानंतर इथे उत्तपाचं मिश्रण टाकूया आणि मिश्रण टाकल्यानंतर याला छान चमच्याने स्प्रेड करून घेऊया अशा प्रकारे। आणि गॅस ही मीडियम फ्लेम आहे आणि बाजूला थोडंसं काठावरनं तेल टाकते आहे। 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता उत्तपा छान असं फ्लफी टाईप झालेला आहे। परत वरून थोडंसं तेल टाकून याला पलटून घेऊया, दुसऱ्या बाजूने पण याला शेकून घेऊया। तर इथे 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला उत्तपा बनवून तयार आहे। दोन्ही बाजूनी पण छान शिजलेला आहे तो। तर अशा प्रकारे मी बाकीचे उत्तपा पण फटाफट रेडी करून घेते आहे। ते दुसरा पण उत्तपा रेडी झालेला आहे। तर अशा प्रकारे इथे आपले उत्तपा बनवून रेडी आहेत। तर तुम्ही पण अशा प्रकारे उत्तपा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली माझी रेसिपी ही कमेंटद्वारे नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत। आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि थँक्यू।